नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। उद्या आमच्याकडे पालखी येते। आता मी झेंडूची फुलं काढून ठेवते। आता मी फुलं काढायला जाते। ही झेंडूची फुलं मी लावली होती, त्याला आता फुलं आले, ती मी आता काढून घेते। फुलं मी मोठी व्हायला ठेवते, अजून मोठी नाही झालीत। एवढी फुलं भेटली लावलेली झेंडूची फुलं। नमस्कार, आता आमच्याकडे पालखी येते। आज पालखी वस्तीला राहील आणि उद्या घर घेतली जाते। आमच्या चौघीच्या 4 वाट्या देवींच्या। हा आकाराला तुरा। आता हे मी आरतीचं ताट तयार करते।
आता मी राखणाचं सूप भरते. ही आमची वर्षाची राखण. हे सर्व पूजेचं तयारी. हा देवाला नैवेद्य. राखणीचा नारळ. पालखी येते आधी आमच्याकडे खिरे येतात. आता आमच्याकडे खिरे येतील. नंतर थोड्या वेळानं पालखी येईल. आतमध्ये येत आहे. जावयांचं नाव आतमध्ये येत आहे की मुंबईत जावं लागेल की परत जावं लागेल मुंबईत. नाही आता जाऊ पालख्यांनी हे झाल्यावर उद्गमला होतीस ना. एक दिवस आली आई आजारी होती मग एकच दिवस आला. गर्दीचं कोण मानतात गरमी होते खूप गर्दी पण होती ना.
मी मधनं बरादा भाजी मग खातो होय तर येईल ते पटकन आला तर खाली चालेल तिथे आदत ना आमची आजची गाडी येते आजची गाडी तिथे राहता मिळणार नाही आपल्या इकडून जायचं नाव काय म्हणाला मोबाईल लागले समजली बाई तिकडे जाऊ आरतीचं ताट उसळ आरतीचं ताट माझ्या